नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत व्हॉट इज HTML टॅग्स. HTML टॅग्स काय आहेत? तर पहिल्यांदा आपण डेफिनेशन पाहूया. HTML टॅग्स आर लाईक कीवर्ड्स which define that how web browser will format and display the content. All HTML tag must enclose within angle these brackets. तर आपण या लाईनचा अर्थ समजून घेऊयात. टॅग्स हे वेगळं काही नसून एक स्पेशल टाईप ऑफ कीवर्ड्स आहेत जे आपण अँगल ब्रॅकेटमध्ये लिहितो किंवा डिनोट करतो. तर टॅगचे मोस्टली तीन पार्ट पडतात. पहिलं म्हणजे ओपनिंग टॅग, सेकंड वन म्हणजे कंटेंट आणि थर्ड वन म्हणजे क्लोजिंग टॅग. एव्हरी टॅग इन HTML परफॉर्मिंग डिफरंट टास्क. HTML मध्ये जे पण आपण टॅग्स वापरतो प्रत्येकाचं ॲपेरन्स आणि बिहेवियर हे डिफरंट असतं. खाली आपण सिंटॅक्स पाहूया. तर या सिंटॅक्समध्ये टॅग्स, कंटेंट आणि टॅग्स असे तीन पार्ट दिले. पहिला जो पार्ट आहे अँगल ब्रॅकेटनी, त्याच्यामध्ये टॅग आपण डिफाईन करतो, म्हणजे स्पेसिफिक कीवर्ड आपण त्यामध्ये डिफाईन करू शकतो. कंटेंट आपण याच्यामध्ये स्पेसिफिक कंटेंट या टॅग्स रिलेटेड टाकू शकतो. आणि थर्ड पार्ट म्हणजे अँगल ब्रॅकेट विथ फॉरवर्ड स्लॅश. ओके, तर हे असे तीन पार्ट्स यामध्ये पडतात. एक्झाम्पल आपण पाहूयात. तर पहिल्या एक्झाम्पलमध्ये आपण हेडिंग टॅगचा वापर केलेला आहे आणि हेडिंग टॅग डिनोट करण्यासाठी आपल्याला H1 या कीवर्डचा वापर केला जातो. तर पहिल्या एक्झाम्पलमध्ये तीन पार्ट पडतात. पहिला म्हणजे ओपनिंग टॅग, सेकंड म्हणजे कंटेंट आणि थर्ड म्हणजे क्लोजिंग टॅग. तसंच सेम एक्झाम्पल आपण सेकंड पाहतो आहे. याच्यामध्ये आपण पॅराग्राफ या टॅगचा यूज केलेला आहे आणि पॅराग्राफ टॅग डिनोट करण्यासाठी पी या कीवर्डचा यूज केला जातो. तर पी पहिलं पाहता आपण, पी हा ओपनिंग टॅग, त्यानंतर कंटेंट आणि थर्ड वन म्हणजे क्लोजिंग टॅग, असे तीन पार्ट आपण टॅग्स मध्ये पाहायला भेटतात. तर नेक्स्ट आपण पाहूयात व्हॉट इज HTML एलिमेंट्स. द कॉम्बिनेशन ऑफ द स्टार्ट टॅग एंड टॅग डिफाईन अन एलिमेंट. एव्हरीथिंग बिटवीन द टू टॅग्स कॉल्ड ॲज एलिमेंट. एलिमेंट कशाला म्हणायचं? द कॉम्बिनेशन ऑफ द थ्री पार्ट्स. जेव्हा आपण तीन पार्ट्स आपण जे टॅगचे पाहिले, म्हणजे ओपनिंग टॅग, कंटेंट टॅग आणि क्लोजिंग टॅग, ह्या तिघांचं कॉम्बिनेशन जेव्हा होतं तेव्हा आपण त्याला एलिमेंट्स असे म्हणतो. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण HTML ॲट्रिब्यूट याच्याविषयी माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू सो मच.